जेव्हा माझ्या आईंनी तो माझा टॅटू बघितला, म्हणजे मम्मीने मला माझ्या डॅडींना सांगितलं. ते कामावरनं जेव्हा रात्री घरी आले तेव्हा ही विदाऊट इवन बॉदरिंग अबाउट आस्किंग मी ऑर वेकिंग मी अप, त्यांनी मला अशी कमरेत लाथ घातली आणि आय स्टील रिमेंबर मी तो उठलो आणि जाऊन लपलो. दॅट ही केम आफ्टर मी आणि त्यांनी मला खूप धुतला, म्हणजे एवढं धुतला की आय वॉज म्हणजे ऑन द वर्ज ऑफ आय वुड कोलॅप्स. किती दिवस गिरवणार आहोत तेच धडे, किती दिवस करणार आहोत मनाविरुद्ध काम. चला करूयात करिअरचे काही वेगळे चॉईसेस, निवडूयात काही हटके ऑड वाटा. हाय, मायसेल्फ समीर पतंगे आणि मी प्रोफेशननी एक टॅटू आर्टिस्ट आहे आणि माझ्या स्टुडिओचं नाव क्रेयॉन्स टॅटू स्टुडिओ आणि आम्ही मुंबईत आणि भारतामध्ये अप्रॉक्सिमेटली 3 ते 4 आमचे ब्रांचेस आहात. आय बीन डुईंग दिस फॉर अबाउट 22 वर्ष झाले. आता माझं 23वं वर्ष चालू आहे. सुरुवातपासून मला एक गोष्ट ही डेफिनेटली माहिती होती की मला डेस्क जॉब करायचा नव्हता. आर्ट इज वॉट आय वॉन्ट टू डू फॉर द रेस्ट ऑफ माय लाईफ. आणि मला ऑफिसला टाय सूट फॉर्मल घालून जाण्याची असं काही हे नव्हती, म्हणजे हौस नव्हती. आणि आज पण तेच माझं हे आहे, म्हणजे मी फॉर्मल्स वर्षातनं एकदा घातला तर म्हणजे मोठी गोष्ट आहे. आर्टमध्ये चांगलं असल्यामुळे आय ऑलवेज यूज टू ड्रॉ फॉर माय फ्रेंड्स, त्यांच्या टी शर्ट्सवरती पेंटिंग करायचो ॲक्रेलिक पेंट्सनी वगैरे. तर असाच एक दिवस आम्ही बसलेलो तेव्हा माझ्या एका मित्रांनी कॉल केला आणि मला सांगितलं की यार आम्हाला आम्ही टॅटू करण्यासाठी चाललो आहे. तर मी बोललं काय एक्झॅक्टली काय असतं टॅटू. तर त्यांनी मला सांगितलं की तू बॉन जोवीच्या हातावरती बघितलेस का, ते जे असे हार्ट वगैरे आहे ते मी बोललो अच्छा हां, ते तर खूप चांगलं वाटतं. ते मला हां, तर आम्हाला तसं काहीतरी ड्रॉ करून हवं तर तू आम्हाला मदत करशील. तर मला आठवण आहे, ती जी क्षण होती, मी बोललो डेफिनेटली येस. जेव्हा मी तिकडे पोचलो तर माझे जे नंतर जे गुरु झाले, म्हणजे आय टूक हिम ॲज माय मेंटॉर, माय टीचर. इमिडिएटली त्यांनी मला अप्रोच केलं आणि मला विचारलं की तू एवढं चांगलं काम करतोस पेपरवरती, तू माझ्याबरोबर काम करशील का. मी त्यांना होकार दिला की येस आय विल वर्क. मग घरी गेलो आणि 1-2 दिवसानंतर जेव्हा माझ्या आईंनी तो माझा टॅटू बघितला, माय फादर लिटरली टोल्ड मी दॅट निघून जा घरातनं, यू आर नॉट सपोज टू कम बॅक. आणि मी काहीच विचार केला नाही. तो एक ॲटिट्यूड आणि एक रिबेलियस बिहेवियर मी घेऊन माझे 1-2-3 कपडे घेतले आणि मी घरातनं निघालो. तर असे 3 दिवस उलटले आणि देन ऑन द 4th डे कसाबसा ते कन्व्हिन्स झाले आणि दे अग्रीड टू लेट मी वर्क. कारण टॅटूइंग बरोबर हा जो एक स्ट्रॉंग स्टिग्मा होता ना, जो अजून पण कोणत्या जागी आहे. आणि द ओनली कंडिशन त्यांनी मला टाकली वॉज दॅट वी डोंट माइंड यू वर्किंग बट मेक शुअर दॅट यू डोंट गेट एनी मोर टॅटूज ऑन युअर सेल्फ. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. आय थिंक आय हॅव 70% ऑफ माय बॉडी कवर्ड ऑलरेडी विथ टॅटूज. स्लोली ॲज आय स्टार्टेड वर्किंग अँड आय गॉट एक्सपोज्ड. दरवेळी मी बघायचो की लोक टॅटू करून घ्यायचे आमच्या इकडे त्या माझ्या गुरुजींकडनं. आणि मग त्यांच्या ज्या चेहऱ्यावरती जी तेज आणि जी खुशी असायची ना, दॅट वॉज एक आगळं वेगळंच होतं. ॲज इन यू कांट क्वांटिफाय इट विथ एनिथिंग एल्स. इट वॉज लाईक दॅट. आणि दॅट्स वेन आय डिसाइडेड दॅट इफ कधी नशिबाने साथ दिलं आणि माझ्या पेरेंट्सनी अलाव केलं तर आय विल डेफिनेटली वॉन्ट टू टेक इट अप ॲज अ प्रोफेशन. आणि द होल जो कॉन्ट्रास्ट माझ्या पेरेंट्सच्या वृत्तीमध्ये आणि ॲटिट्यूडमध्ये जो नंतर झाला वॉज कमेंडेबल. म्हणजे आय थँक देम फॉर द होल ट्रान्सफॉर्मेशन इन देअर अप्रोच टुवर्ड्स. ते म्हणजे एवढं असे नॅरो माइंडेड लोक सडनली जेव्हा असे उघडून जातात ना, इज आउट ऑफ द वर्ल्ड. 2007-2008च्या साली आय लॉन्च्ड क्रेयॉन्स ॲज द ब्रँड. आणि एव्हर सिन्स देन देर वॉज नो लुकिंग बॅक. आणि माझा जो पहिला स्टुडिओ होता, लाईक आय सेड, एक 10x10ची अशी एक छोटीशी रूम किंवा माळा, मराठीमध्ये आपण बोलतो, जी वरची खोली असते त्याला एकदम छोटं बनवलेलं असतं, त्याला माळा म्हणतो. तर ती एक माळ्यावरची एक जागा होती 10x10. लिटरली तिकडे लोक आत यायचे, शिरायचे, त्यांना असं मान खाली घालून यायला लागायचं वगैरे. तर इट वॉज मोर लाईक अ हॉबिट प्लेस. आय थिंक दॅट वॉज माय लकीएस्ट. माझं सगळ्यात
लकीएस्ट जो स्टुडिओ होता तो होता. 8.5 वर्ष मी तिकडे काढले. आणि यू नो द वर्ड हॅड ऑलरेडी स्प्रेड दॅट यू नो देर इज समथिंग कॉल्ड टॅटूइंग which a young boy of a mere age of 20-21 who's been doing, and that is how you know things started taking a turn. आणि यू नो आठवड्यातनं 3 क्लायंटमधनं 4 क्लायंट झाले, 4मधनं 6 झाले, 6मधनं 12 झाले. तर असे द होल एक्सपोनेन्शियल ग्रोथ स्टार्टेड हॅपनिंग टू द टॅटू इंडस्ट्री. आणि ज्या क्षणी मी एकटा होतो तिकडे माझे राईटअप्स, माझं न्यूजपेपर आर्टिकल्स बघून किंवा मला टी व्हीवरती बघून असे बरेचसे न्यू जनरेशन किंवा यंगस्टर्स होते ज्या लोकांनी पण ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश करण्याचा डिसिजन घेतलेला. तर असे विथ डिमांड सप्लाय पण वाढायला लागली आणि आर्टिस्ट्स पण स्लोली वाढायला लागले. अँड दॅट्स इज हाऊ द होल हा एक क्षेत्र जो कधी मी विचार केला नव्हता की पुढे जाऊन एवढा मोठा होईल, आज त्याचा एक इंडस्ट्री निर्माण झालेला आहे. तर आय फील विथ एव्हरी रिस्क देर इज ऑलवेज अ पॉझिटिव्ह साईड ऑल्सो अँड देर इज अ रिस्क फॅक्टर ऑल्सो. नाव overcoming that risk is in your hands. The biggest and the most difficult challenge was sourcing equipment. That hurdle actually gave me the pushback to start doing things over here. तर जे असे ट्यूब्स आमचे आधीच्या काळामध्ये जे ट्यूब्स असायचे, तर मी ते ॲक्च्युली एका फॅब्रिकेटरकडे गेलो आणि आय गॉट दोज ट्यूब्स मेड विथ स्टील रॉड्स वगैरेच्या ह्याच्यानी. नीडल्स पण मी इकडे वेंडर्स असे शोधून काढले जे त्या पद्धतीचे किंवा त्या टाईपचे त्या फाईननेसचे नीडल्स सोर्स इन करायचे. तर हे जे गोष्टी होते आय स्टार्टेड ओव्हरकमिंग दोज हर्डल्स दॅट वी हॅड. मी एक आर्टिस्ट असल्यामुळे इन्कम टॅक्स फायलिंग अशी एक पद्धत असते ही पण मला माहिती नव्हतं. तर माय डॅड गॉट इन टू दॅट. ही मेड मी स्टार्ट फायलिंग माय अकाउंट्स. आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे आय वॉज अ लॉट मोर सक्सेसफुल अँड आय कुड अचीव अ लॉट मोर ॲट अ रिअली अर्ली एज. जसं मी माझं घर एक 24 वर्षाच्या एजमध्ये घेतलं. सो इट वॉज अ बिग कॉन्ट्रीब्युशन ऑफ माय फादर. सलमान खान वॉज द वन हू केम इन फर्स्ट टू माय स्टुडिओ टू गेट सम वर्क डन. आणि त्यानंतर my best encounter probably been, and she's like a friend of mine I would say, and a really humble person, Shushmita Sen, जिच्यावर मी नेक्स्ट काम केलं. आणि it's been no looking back. त्यानंतर I've just worked on anyone and everyone from the industry. टॅटूइंग ॲज अ प्रोफेशन मध्ये येण्यासाठी इट्स नॉट अ बिग प्री रेक्विसिट तुम्हाला ची गरज असते. यू कॅन बिकम अ टॅटू आर्टिस्ट फॉर शुअर, बट ऑफकोर्स जर तुम्हाला एक इनबॉर्न फ्लेअर किंवा एक टॅलेंट असली, आर्ट स्किल असले, तर तो क्षेत्र जरा इझी होतो तुमच्यासाठी. बट अलॉंग विथ दॅट व्हॉट यू रिअली नीड टू तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायला लागतं इज डेडिकेशन टुवर्ड्स द आर्ट फॉर्म. कारण डेफिनेटली हा एक असा क्षेत्र आहे जिकडे तुम्हाला तासोन तास बसून लोकांशी इंटरॅक्ट करता. प्लस यू हॅव टू पे अटेन्शन ॲट व्हॉट यू आर डुईंग. तुम्ही ह्याच्यामध्ये एक कंट्रोल डिलीट एक पद्धत नसते. तर एकदा जो आपण केला आहे तो तिकडेच राहणार फॉर लाईफ ऑन द पर्सन हूज गेटिंग द टॅटू डन. ह्याची एक जाणीव ठेवणं इज व्हेरी इम्पॉर्टंट. 1998 पासून जेव्हा मी सुरुवात केली, भारतातला एकमेव एक टॅटू आर्टिस्ट आणि द यंगेस्ट आर्टिस्ट म्हणून इमर्ज झालेला अशी माझी आयडेंटिटी होती त्यावेळेला. आता ऑफकोर्स टाइम्स हॅव चेंज्ड आणि मी म्हातारा झालो आहे. हा जो एक क्षेत्र आहे ह्याला आय गॉट एक्सपोज्ड आणि देन आय रिअलाइज्ड की टॅटूइंग ही एक अशी कला आहे की इट कॅन जस्ट कीप यू, म्हणजे एक मनाची जी एक सॅटिस्फॅक्शन असते, इट प्रोव्हाइड्स यू दॅट. इट्स नॉट समथिंग दॅट at that point it was not about what can tattooing bring me on the table. It was all about whether it can give me peace of mind at the end of the day and satisfaction, and that is what was the main factor with tattooing. If you like what I do, जर तुम्हाला माझी जर्नी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू विषय खोर.
आणि त्याशिवाय जर तुम्हाला माझ्याबरोबर पर्सनली भेटण्याची किंवा माझ्या स्टुडिओला येण्याची जर गरज भासली then you can always reach me on Instagram आणि फेसबुक. इंस्टाग्रामवरती आमच्या स्टुडिओचं हँडल आहे क्रेयॉन्स टॅटू स्टुडिओज आणि माझं पर्सनल हँडल आहे समीर.पतंगे. तर डू लाईक, डू शेअर अँड डू सबस्क्राईब. थँक्यू.